शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे कोकणी चॅनल डेली ब्लॉग मध्ये. आणि इकडे आज आहे गरमागरम शिरा जो मम्मीने पहिला घेतलाय तिच्यासाठी, आणि तिला लागले भूक. मला भूक पण लागली. मस्तपैकी गोल गोल शिरा, आणि इकडे आहे चकली क्रिस्पी अशी कुरकुरीत अशी चकली. अरे मला तर खाऊ दे ना यार. पिस्त्याचे तुकडे टाकले. पिस्त्याचे साल्टी याच्यात टाकली, साल्टी साल्टी गेली तरी चालेल, पण आतला पिस्ता नाही घ्या बाई. समजलं ना? ए भाई, ए भाई, इधर तो देखो. याच्यात बोला ना याच्यात बोला. काय बोलता, बोला मंडळी. आम्ही आले कसे आहात? कसे आहे पिस्ता खातोय. खातोय. आपण गावाला जायचं कधी? उद्या याला नुसतं गावाला जायचं काय, कारण त्याला मे महिन्यात गावी नाही नेले. तर याला आपण पाण्यात जाऊया, पाऊस झाल्यावर मस्त मस्त गावाला छोट्या पाण्यात. त्याला खा. हेच शर्ट घातलेलं, हेच शर्ट बघा थोडं टाक. तर मस्तपैकी खाऊया पण शिरा बस. आणि आता मी घेतो शिरा. ते खाल्लं की काय? नाही सोडला आहेत ना पिस्ता. ए भाई चमचा दे. चले ते भाऊ कसा बनवलास तो. इकडे बघ, इकडे बघ, गरमागरम शिरा. ए चमचा दे. चल, कसं झालं मस्त सांग तसं मला खायला. छान. चल बस. नक्की चांगलं आलं तर खायला मला. चांगलं. ते चांगलं आलं. पैसे घरी जा, घरी तुझ्या घरी जा. पैसे काय नाही. तर चला नाश्ता करूया आणि ऑफिसला जा, आणि ऑफिसवरून आल्यावर भेटूया. शिरा भाऊ कसा आलाय. थोडंसं रवा कमी. छान झालं, छान झालं. बस इथे खायला तुझ्या हाताने खा. चला भेटूया आपण संध्याकाळी. डान्स बघा. या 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 या. हे पिलू ही स्टेप, पिलू ही स्टेप, पिलू ही बाई, ही वाली स्टेप. सांगतोय बघ. ए इकडे बघ, ही स्टेप. उभं राहून कर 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 ना. एकदा या. चल बस कर, चल बस चल. तर मित्रांनो, आजचा काही शूट नंतर झाला नाहीये. आपला नॉर्मल दिवस झालाय. तर उद्या सुट्टी आहे. तर उद्या आपण बघू काहीतरी करायचं प्लॅन करू. आता आले जाम झोप मला. तर आजचा ब्लॉग कुठेच येईन. गोड शिरा खाल्ला आम्ही सकाळी आणि गेलो ऑफिसला. ऑफिसवरनं आलो. ऑफिसवरनं येतं तर मम्मीला मटात घेऊन गेलो. नंतर येऊन आराम. तर चला उद्या भेटूया. काळजी घ्या. शुभ.